फ्रेंड्स, वेलकम टू आवर चॅनल पीकेस ऑल इन वन। आज आपण दाण्याची मिक्सरवर बनवूया दाणेदार चटणी। साहित्य: शेंगादाणे, जिरे 1 चमचा, लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या, तिखट, मीठ चवीप्रमाणे। चला तर मग सुरू करूया। आधी दाणे मंद आचेवर छान खरपूस भाजून घेऊया। बघा किती छान रंगावर मस्त खमंग शेंगदाणे भाजून झालेत आपले। आता आपण भाजलेले दाणे थंड करायला ठेवूया आणि गरम कढईतच जिरे भाजून घेऊ। जिरे भाजून घेतले तर खूप छान सुगंध येतो व लवकर बारीक होतात। आता आपण शेंगादाणे मिक्सर पॉट मध्ये घेऊ आणि मिक्सर फिरवताना पुढच्या बाजूला न फिरवता मागे फिरवायचे, म्हणजे आपण ताक करण्यासाठी किंवा ज्यूस करण्यासाठी फिरवतो तसे। असे मोठाड फिरवले की त्यात जिरे, लसण, तिखट, मीठ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घाला। आणि 1 ते 1.5 चमचा तेल। शेंगादाण्याचे तेल असेल तर छानच, नसेल तर तुम्ही तुमच्याकडे जे असेल ते वापरले तरी चालेल। पहा, आपली दाणेदार चटणी मिक्सरवर तयार झाली। नक्की करून पहा। चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू।